आज मी तलातमध्ये काहीतरी थ्रिलिंग ऍक्टिव्हिटी करायला जाणार आहे. दालात थंडगार असल्यामुळे एकदम मस्त वाटत होतं. आजचा प्रवासाचा 14वा दिवस. साधारण आपली ट्रिप असते 8-10 दिवसांची. त्यात सगळं घाईघाईने फिरायचं आणि पुढच्या दिवशी सकाळी थेट ऑफिस, हा नियम मोडायचा होता. सलग 13 दिवस फिरून थकवा आलेला. त्यात मुईनेमध्ये धडपडलो सुद्धा होतो. रेस्ट डेचा विचार मनात डोकावला. येस, आजचा दिवस आरामाचा. सकाळी उशिरा उठलो, बाहेर नाश्ता करून आलो. दुपारी मस्त नेटबुकवर मूवी पाहिला. कपडे धुवायचे होते, पण हॉटेलमध्ये खूप स्वस्तात कपडे धुवून मिळत होते. संध्याकाळी ट्रायपॉड घेऊन बाहेर पडलो. निवांत फोटो काढत फिरत होतो. काही लॉंग एक्सपोजर्स घेतले. हा रेस्ट डे अगदीच आवडला मला. अधूनमधून कंटाळा आला की रेस्ट डे टाकूया असं ठरवलं. हॉटेलमधल्या मांजरी माझ्या रूममध्ये आलेल्या. बघताय का तुम्ही आमच्या पाहुणीला? बराच वेळ त्यांच्याशी खेळलो. मज्जा आली. पहिल्यांदा करतोय, घाबरलेलो आहे आणि बघूया, म्हणजे जे आपल्या इथे नाही केलं ते इथे करायला जातं. हिम्मत जमवून राफ्टिंगसाठी बुकिंग केली. पोहायला अगदी गेल्या वर्षी शिकलो होतो. राफ्टिंगचा काही संबंध पण नव्हता आणि क्लास 3 लेवलचं राफ्टिंग करणार होतो, ज्यात 4 फुटांपर्यंत लाटा येतात. निमुळत्या जागेतून बोट काढायची असते. इन्स्ट्रक्शन्स देताना तर पार घाबरवून टाकलं आमच्या गाईडने. त्या लोकांनी जॅकेट दिलेलं आहे, लाईफ जॅकेट, शूज आणि भीती. खूप घाबरवलंय. असं होणार तसं होणार, तुम्ही पडताना कसं करायचं, पडत असताना कसं वळायचं वगैरे. बोललो शिट, मला तर पोहता पण नाही येत आहे. हेल्मेट मिळालेलं आहे आपल्याला. अँड फायनली आपण चाललो आहोत मौत का कुआ. ते सर्कसमध्ये असायचं ना, मौत का कुआ, तसं काहीतरी वाटतं मला. तुम्हाला माहिती आहे मी कुठे करणार आहे रिव्हर राफ्टिंग? आज आम्ही डा डॉन नदीत राफ्टिंग करणार होतो. पावसाळा असल्याने प्रवाह पण जोरदार होता. ओ शिट, पडली पोरं. दोन्ही बोटी पडल्या, उलटे पुलटे झाले ते. आणि हा आमच्यासाठी लाईव्ह डेमो होता. आणि आता आम्हाला बसायचं आहे. फाटली आहे, जाऊया का पळून इथनं रिटर्न? पैसे मरू दे, जीव महत्वाचा का नाही. इंतजार की घड़ी आ गई है. अपनी बोट Okay, ready. Oh, shit. चला पोरांनो, आपल्याला पण करायचं. ही जर बोट, मला वाटतंय की जर ही सरळ नाही ठेवली तर ही पलटी मारणार. एवढं मोठं नदीचं पात्र आणि उसळणाऱ्या लाटा बघूनच मला धडकी भरली. आमची बोट हवेची असल्यामुळे खूप उडत होती. सगळ्या बाजूने पाणी घुसत होतं. आयुष्यात काय चाललंय कळेच ना, एवढा मी घाबरलो होतो. पटांग पटांग पटांग. आणि एका पॉइंटला येऊन आमच्या राफ्ट थांबल्या. आतापर्यंतच्या सरळ प्रवासात एक 20 फुटांचा वॉटरफॉल लागला होता आणि त्यात आम्हाला उड्या मारायच्या होत्या. आधी राफ्ट खाली सोडल्या.
माझ्याबरोबरचे युरोपियन्स होते. त्यांना तर लहानपणी शाळेतच पोहायला शिकवलेलं, त्यामुळे त्यांनी बिनधास्त उड्या टाकल्या. लोक बिंदास उड्या मारतायत आणि माझी फाटली आहे. शेवटचा नंबर माझा होता आणि जशी वेळ जवळ येत होती तशी धडकीच भरली. आज चुकीच्या ट्रिपला आलो की काय असं वाटलं. तेवढ्यात आमच्या गाईडने मला त्या धबधब्यात ढकलून दिलं. जिवंत आहे मी. राफ्टमध्ये बसल्यावर आता वॉटरफॉल छान वाटायला लागला. मग राफ्ट त्या धबधब्याच्या आतून घेऊन गेलो. झकास अनुभव. त्यानंतर आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. पुढे डेंजर आहे अजून. ओ शेट, दगड दोंड्यातून. इट्स नॉट इझी मॅन. वॉटरफॉलच्या थरारातून बाहेर पडतो तोच उंच लाटा उसळायला लागल्या. नो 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 नो. ओ ओ. आपल्या इथे एखादी ॲक्टिव्हिटी 10-15 मिनिटासाठी करतो आपण, पण आज दिवसभर 12-15 किलोमीटरचा प्रवास या नदीतून होणार होता. मी जर सांगितलं असतं त्यांना मला पोहता नाही येत, त्यांनी मला आणलंच नसतं. आता आणलंय आणि आता लागली. शेट, किती शांत आहे ना पाणी. ही जी शांतता आहे ती वादळापूर्वीची आहे. अजून एक मोठा फॉल आहे, आत्ताच मला कळलंय. नको ना, मला पोहता नाही येत आणि मला काय काय करायला लागतं. एक मोठा वॉटरफॉल होता, तो आम्ही नाही जम्प करू शकत. पुढचा वॉटरफॉल 40 फुटांचा होता. आम्ही जंगलातून खाली आलो. एका दोघांनी धबधब्यात डायरेक्ट उड्या मारल्या. पुन्हा एकदा मॉट टाकूया. नो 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 नो. पाण्याचा आवाज वाढला, खळखळाट वाढला. पोटात एकदम गोळा येतो, गोळा भीतीचा. या वॉटरफॉलच्या साईडला इथे रेस्ट आहे. थोडंसं खायला देत आहेत, पाणी देत आहेत, केळं देत आहेत. हलाल करायला नेतात ना, तेव्हा कसं खायला देतात तसं वाटतंय. ह्या युरोपियन कपलची मस्त गोष्ट समजली. ही त्यांची हनीमून ट्रिप होती. लग्न करून घर घ्यायचं की जग फिरायला बाहेर पडायचं, ह्यातलं त्यांनी फिरण्याचा ऑप्शन निवडला. 7 महिने फिरून झाले होते आणि पुढे आणखी 4 महिने फिरणार होते. एका छोट्याशा ब्रेक नंतर आपण परत तयारीला लागलेलो. पोहता येत नसलं हे आणि हे मी सांगितलं नसलं त्यांना तरी मजा आली. उड्या काढा आणि परत पाण्यात पडा. अडकवली बोट, आयला आपटलो मस्त. या Then hold your paddle up. But make sure that don't hit yourself or hit another one. ॲडव्हेंचरची लेवल थोडी वाढवली आहे.
खळखळाट सुरू झालेला आहे पुन्हा आणि आपण आलो. यो दिवसभर पाण्यात घालवला. उसळणाऱ्या लाटा कधी 2 फुटांच्या तर कधी 4 फुटांच्या पार भिजवून जायच्या. किती मस्त ना अशा शांत नदीवर कायाकिंग करणं आणि मध्येच वॉटरफॉल येतो आणि मजा सुरू होते. राफ्टिंग फर्स्ट टाइम इन व्हिएतनाम. त्यांनी फाडून ठेवली आणि ते मोठ्या ठिकाणी आणलं आणि शिट. आम्ही सेंटर मारला. सेंटर डॅम इट. शिट. नो नो. आता मी एवढा शूर झालो, मांडी घालून बसलो, कॅमेरा पण बाहेर काढलेला आहे. एक भन्नाट दिवस. काही वेळानंतर हिंमत आली आणि मस्त एन्जॉय करायला लागलो. काढतो का काय आता? ओ ओ नो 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 टोनी नो नो. ओ शिट. वाव, इट्स फन मॅन. तर मंडळी काय सांगू आता तुम्हाला. जीव मुठीत घेऊन बसणं काय असतं. शेट, हे खूप ॲडव्हेंचरस आहे. प्रॅक्टिस पाहिजे यार. डायरेक्ट तुम्ही याल आणि असं बसाल तर कसं चालायचं. ठीक आहे, कर दिखाया हमने. सुपरमॅन. So different to हॅलो. काय बरं म्हणजे बर आता गाणं म्हण ना. नाही का आता असं का? एका हॉटेलमध्ये राऊंड टेबल लंच केला आणि आजच्या टूरमधली आणखी एक भारी गोष्ट बघायला निघालो. आम्ही आलो आहोत विझल कॉफी फार्म बघायला. we started grow coffee in Vietnam between 1958 to 1965 when the French came to Vietnam. 2 हेक्टर पसरलेल्या फार्ममध्ये कॉफी बनवण्याची सगळी प्रोसेस बघायला मिळते. आणि मग आम्हाला बघायला मिळाले कोपी लुवाक किंवा सिवेट कॉफी. ह्या कॉफीचा शोध इंडोनेशियामध्ये लागला आणि तिच्या बनवण्याच्या पद्धतीमुळे ती जगभरात प्रसिद्ध झाली. कॉफीच्या झाडाची पिकलेली फळं अर्थात चेरीज सिवेट नावाच्या प्राण्याला खायला दिली जातात. सिवेटच्या पोटात फळांचा गर डायजेस्ट होतो आणि आतल्या बिया म्हणजेच कॉफी बीन्स विष्ठेतून बाहेर पडतात. त्याच्या पोटात बीन्सवर फर्मेंटेशन होतं, ज्यामुळे या कॉफीला वेगळा आणि युनिक फ्लेवर मिळतो. बाहेर पडलेले बीन्स साफ करून भाजून त्याची पावडर केली जाते आणि बाजारात विकण्याआधी क्वालिटी आणि हायजीन तपासलं जातं. अर्धा किलो कोपी लुवाकची किंमत 7,500 ते 45,000 रुपयांपर्यंत आहे. या फार्ममध्ये वर्षाला जवळपास 500 किलो विझल कॉफीचं उत्पादन होतं. राफ्टिंगच्या ॲडव्हेंचरनंतर गरमागरम कॉफी घेऊन छानसा व्ह्यू बघत बसलो. तर आपल्याला कोरियन मुलगा भेटलाय. तो पण एकटाच फिरतोय. त्याला रॅप आवडतं. ॲक्च्युली त्यांच्या भाषेत बोलत नाहीत वाटतं. लॅप सांगत होता तो. तर रॅप म्युझिक तो शिकतोय आणि त्याने पण ब्रेक घेतला आणि तो पण फिरायला आलाय माझ्यासारखाच. ओके, आर्टिस्ट. Hi. Hi, people. कॉफी फिल्टर सोबत आली. आता ही कशी प्यायची? ही अशी आली कॉफी. त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी, थोडंसं दूध आणि साखर.
मस्त. जगातली सगळ्यात महाग, दुर्मिळ आणि आगळी वेगळी कोपी लुवाक कॉफी.